शुद्ध दुधाचा शिरा हवाय. आमचा गेटिंग रेडी. आता तुम्हाला आई शिरा बनवून दाखवणार आहे. शिरा, तुझ्या आईचा शिरा तुला कसं वाटतं खायला? मग खूप मस्त टेस्टी एकदम. मला तिच्या हाताचा आवडतो. म्हणजे असं बाहेर जेव्हा मिळतं प्रसादामध्ये तेव्हा ते डिफरंट वाटतं. एवढं खायला नाही वाटत ना. आपल्या एंगेजमेंटमध्ये पण शिरा होता. हो, पण तो ना गार झालेला. हां, त्यांनी ना थोडा आधीच बनवून ठेवलेला. आणि जे आपल्या लास्ट टाइम आईने बनवला होता तो हा, काय भारी लागत होता ना. मस्त होता. आणि ग्राउंड मारून येणार मी जेवलो, थोडा रेस्ट केलं. ते 10 वेळा चेक केलं. जा घे, बघ जा, हात फिरव जा, हात फिरव. नाही, छोटं छोटं ही बघ आई. बिस्किट घालूया ना. ए, बिस्किट घालूया का? घालू नाही पण ते घाबरतात. ते पाठी येतात. नाही ना, तो नाही ना दादा. ती बाई सेल्फी काढते ना. आता तू कुठे घेऊन आलीस? गावदेवीच्या देवळात आणि हे तलाव आहे. इथे येता तुम्ही? हो ना, आधी यायचो. आता नंतर बरंच छान आहे ना. पाणी स्वच्छ आहे एकदम. चल, असं आम्ही आलेलो बाहेर केळी घ्यायला. हो, आणि आम्ही तलावात पण आलो. चला, आता आईच्या हातचा शिरा बघूया आपण. शिरा बघूया. इथे तुम्ही रवा भाजून ठेवलाय ना. रवा भाजून ठेवलाय आणि ह्या 2 वेलच्या घेतल्या. कड्यामध्ये काहीच नाही घेतलंय ना. हा माझे नाही. मग हे शिरा तुम्ही अंदाजाने बनवता ना. आणि तुला कसं वाटतं टेस्टिंगला? मस्त. हे तूप गरम करायला ठेवलंय, त्याच्यात 2 वेलची घातले. 2 वेलच्या घातल्या आणि आपण आता हे ड्रायफ्रुट्स घातले. मनुका काय फुगले? काय फुगलं ते एवढं? मनुके फुगले ना एकदम हो. काजल सारखे. हो. हे पहा, आता रवा टाकण्यात येत आहे. पहा जरा व्यवस्थित. आईला चिपटी काढ, बरोबर बोलले तुला. पहा पहा. आता आम्ही टाकलो दूध. हळूहळू. हो पूर्ण अर्धा लिटर? हो, पूर्ण अर्धा लिटर त्याच्यात पाणी नाही टाकायचं. बिना पाण्याचं. पण तुला आपल्या दुधात आणि केळं टाकूनच आवडतं ना. हो. तर केळी टाकलेली आहे. केळी टाकण्यात आलेली आहे, साखर टाकण्यात आलेली आहे. फ्री हँड आहे सगळं. सगळं फ्री हँड. ड्रॉइंग कसं असतं सवाल. नो मेजरमेंट. नो मेजर अंदाज आहे सगळं. आता पहा कसा खरपूसदार शिरा होत आहे. तोंडातून बोलते का दाखव. तिला आपण सांगितलं आवाज वाढव, ती आवाज भलत्याच दिशेने आवाज वाढव डीजे, तुला आईची शपथ हाय. प्रमोशन नाही करायचं आम्हाला गाण्याचं. आता आपल्याला किती वेळा यायला बनायचं? आता काय झाला आता. तसंच व्हायला पाहिजे. हा, जसा माझ्या नवऱ्याला आवडतो. जरा मग वर खाली झाला चवेत गाणार नाही. रवा कधी पण छानच असतो. काय हो जवाई बापू, बरोबर आहे. मग मग रव्याचा अपमान करायचा नसतो. देवाला नैवेद्य नाही गेला, आपण ओंकारला नैवेद्य गेला. मग ओंकार म्हणजे ओंकारच्या गणपती. नावातच गणपती आहे, दडलेला आहे. किती वेळ ढवळायचा? जेव्हापर्यंत हात दुखत नाही आता आम्ही बाहेर गेलो तर आम्हाला परत सबस्क्रायबर भेटले तिकडे. एक काकू भेटले. कांदे बटाटे आहे ना, कांदे बटाट्याचं दुकान आहे ना तिकडे. तर मी म्हणलो तुम्ही आता कांद्याचे पैसे द्या. तुम्हाला गोड चालतोय? टेस्ट करून बघ ना. टेस्ट गोड कशी किती झाली? आहे. टेस्ट नाही करायची. अय्या, म्हणजे मग कळणार का? हा बास मला वाटतं, हा लास्ट आहे. वास येतो ना. त्याच्यानंतर टाकू नकोस. नाही तर असं वाटेल पाकात शिरा बनवला की काय. शिरा कसाही बनवा छान होतो. हो, कुठे आहे याचं झाकणं? झाकणं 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 तशी ते काजल साऊथ इंडियनच वाटते. आय्या चॉकड आहे.
चौपाटी चुप पडी मी घालत होती ना चुप म्हणजे अच्छा नाही हो अच्छा काय खरं नाही ती मस्करी अय्या. करते अय्यो हिला सापडा चोरुंडा तुला सापडा चला भाऊ, चला चला बाय झालं रेसिपी शो फास्ट आहे हा. चलो जरा फॅन खाली बसूया बाबा चला आता शिरा टेस्ट करूया फक्त काय काय शिऱ्यामध्ये पडत होतं आणि कधी पडत होतं हे बघणं इम्पॉर्टंट होतं बस मध्ये मध्ये बघायचं असं बघायचं काय हा. आणि मग शिऱ्याला नजर बिजर लागली तर बघून बघून हा बघा हा काय इथे काजल आहे ना किती छान आहे बघा काजलला बुडवायला बघा पाहू बघा नीट बघितलंय ना मीठ थोडी टाकतात काहीतरी मी मीठ नाही बोले मी नीट बघा असं म्हटले मीठ डोळे मोठे करू नीट बघा आहे का डोळे तुम्हाला की नाही? चार आहेत काजल तुझा चष्मा घालता काजलचा जा जा चष्मा घालता आणि माझा मोबाईल पण आणतो दोन्ही काम करतो समोर ठेवला पण मोबाईल आणि चष्मा का पण घाल तू चष्मा घालत नाही ना घरी नाही घालते म्हणजे कधी कधी घालते कधी नाही घालत हे बघ. शिजायला पाहिजे. असं तू उलट अजून छान दिसतेस काय चष्म्यात मग चष्मा. हा राहिलेला सुद्धा हे काय टाकलं दूध दुधू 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 हा, दूध मी परत दूध ओतत आहे दुधू आता अनंत चतुर्दशीला जास्त दूध पियायचं मग काय जाम दुधात वरपळला तेव्हा दुधात होरपळला दुधात करपडला नाही होरपळला तरपडला वरपडला तुम्ही आपला कॅमेरा याच्यावर ठेवा आणि तेव्हा बघा म्हणजे काय ठेवून नाही हो ठेवलं. आता जरा त्या दूध आता बघा ते शिजेल हा त्याच्यात आता शिजणार आता शिजणार म्हणजे काय शिजलाच पाहिजे नाही तर मी 1 लिटर पाणी वाचतो आता मला दिसत आहे. हे बास तो कंटिन्युअस असेल मला तो. जास्त श्रम नाही घ्यायचे जास्त का काय म्हणलं? जास्त श्रम घ्यायचे नाही असं दशरम घेतला तर फळ मिळतो हा रवा जास्त झालेला आहे हा. त्यामुळे या रव्याला दूध जास्त लागलेलं आहे काजल तर टीचर झाली चष्मा घालून घाल का चष्मा कोणीतरी घाल मला चष्मा असं कमेंट करते तर मी घालणार नाही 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 काय नाही वाटत नॉर्मल वाटतं ते. तर आरती सुरू झालेली आहे चला प्रसाद शिरा आरतीला चला आमचा शिरा. त्याच्यात दूध आहे थोडस मी बोलली ना "ई, हे गरम पाणी. चुकीचं आहे नाही नाही गरम आहे ना गरम पाणी हे आहे चुकीचं आहे चुकीचं म्हणजे तो आम्हाला चालणार दिसतोय नाही ना जरा असा. पाणीचा शिरा आम्हाला शुद्ध दुधाचा शिरा हवा आहे आमचा दूध संपला आहे. आमचा मुलीला की नाही दुधाचा तलब लागलेला आहे. दुधाचा तलब. शिरा हवा. दुधू तुझी रिंगटोन ठेवली पाहिजे काय बोलली हो अशी बोलते ते तुला बालपण नाही आठवतं, हो. बालपण आठवतं. तुम्ही जर असं बोललात ना घरी तू बघा आम्हाला का घरी दूध आलं आई एक खबर सांगते. आई बोले साखरपुडा झाला बाळा तुझा हो. कुठे रत्नागिरीत नाही बदलापूर जागरणारा मित्रमंडळ असा करायचा शिराला जास्त खायचा वेळ मित्रमंडळाला झाला 5 मिनिटात शिरा रेडी आता बापरे तो एक रेसिपी बनव केवढं हसणं मग असंच पाहिजे हसायला चला बाहेर पंक्तीमध्ये बसा तू पण घे थोडा चला शिऱ्याचा अजून झालेला आहे टेस्ट करूया आपण टेस्ट एकदम भारी ना म्हणजे असं वाटतं खरं की शिरा खाल्ला आता इथे माझी निघायची तयारी आणि ताई तुम्ही काय पार्सल देता मला शिरा शिरा आणि इकडे काय म्हणजे दोघांनी जी रेसिपी बनवली ना ते पार्सल देतात ते थोडं थोडं इकडे शिरा दिलेला आहे पूर्ण डब्बा भरून तिकडे चिकन आणि इकडे चिकन पॅकिंग झालेली आहे आता निघूया चला याला थांब. फटाफट दुसरा एक. ड्रायव्हरला कॉन्टॅक्ट होत आहे कार बुक झालेली आहे 3 मिनिटात गाडी येत आहे हाय शाबास. चला जाऊया आता आमचा काका वगैरे बसला तोंड बघा कसा आहे. हो तोंड दाखवा काजलचा चष्मा घालून दाखवा आता तोंड नाही दाखवणार
तुमच्या सर्व्हिससाठी थँक्यू काजल काजल मॅडम. जा पट्टी आता. कट्टी अजून पण कट्टी पट्टी खेळते काही. थँक्यू विंग्यू काय आहे? सदा सुखी रहो बालक. आलं काय. आता इथे मी घरी पोचलेलो आहे आणि इथे मम्मी आता शिरा टेस्टिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. शिरा आणि ते मला चिकन दिलेलं आहे पार्सल. मम्मी तर चिकन खाणार नाही पण शिरा खाईल. शिरा कोणी बनवला? आईनी बनवला. वा मस्त. तर टेस्ट करून दाखव पहिला. केळा टाकलाय ना? हो केळं ड्रायफ्रुट्स दुधामध्ये पण बनवलंय छान एकदम. मला तर आवडला. मी बोललो तू पण खाऊन जा. आता मी पप्पू येईपर्यंत मी एकटी होती, मी जरा झोपली होती. आणि आमची दिलू थांब 1 मिनिट थांबा टेस्ट करायच्या अगोदर. आमची दिलूला बघा. ओय दिलू. दिलू तू गेल्यापासून ती वरती गेली होती. हो काय माझी आठवण काढत होती वाटतं. वरती गेलेली. ओय माझी राणी. आली. ओय माझी राणी दिलू राणी. दिलू राणी काय खात नाही. चला टेस्ट करा. कसं लागतं? मस्त लागतं ना भारी. मला आवडलं त्यांचा शिरा. लास्ट टाइम केलेला पण रेसिपी दाखवता आली नाही ना. मी आठवण बोललो आई रेसिपी बनवून दाखव. नुसतं तू आता आई बोलतो. हो आई बोलतो. आता सासू नाही बोलत. सासू पण बोलतो. सासू पण बोलतो. सासू मा आई ओ सासू. चला मग व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. लाईक करा शिरा शेअर मस्त करा. झालाय, छान झाला. काय काय कारण होती तिकडे जायची? कारण फर्स्ट म्हणजे तर काजलनी वॅक्सिन घेतली होती. तिला ताप आला होता ना. 1 दिवस ताप आला होता. दुसऱ्या दिवशी येतोच. मग तिला बघायला गेलो तो एक कारण. दुसरा कारण शिरा खायला नाही. शिरा आणि चिकन खायला. तर व्लॉग्स कसे वाटले आम्हाला चिकन खायला म्हणजे कसं आता इकडे पण तू एकटा आणि तिकडे पण काजल एकटी. हा तिकडे ती पण ती खायला मागत नव्हती माहिती का. ती पण ती खायला मागत दोघं पण नव्हती. एकदम खाल ना. हा मग दोघांनी एकदम मागवला. मस्त 1 किलो खाल्ला. रेसिपी बनवली. हा बनवली. मस्त बरं झालं. हा छान झालाय शिरा तर मस्तच झालाय. मस्त झालाय ना. हा खरंच मस्त झालाय. दिसायला असा आहे पण चवीला किती भारी येतोय ना. सुंदर झालाय. चला व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. टाटा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टाटा. बाय बाय. फ्राय 5 मिनिटं ठेवूया. ओ टोटल ना फ्रायचे ना 15 लड़की बड़ी अनजानी है, सपना है सच है कहानी है. सच आहे. देखो ये पगली बिल्कुल ना बदली, ये तो वही दीवानी है.